सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला लाल बटन दाबून आणि जे बेल आयकॉन दिसते त्याला प्रेस करा। हे दोन्ही ग्रे कलरचं झाल्यावर तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज इथे मी लग्नामध्ये असतो जसं मसाले भात इथे कसं करायचं ते करून दाखवणार आहे। खूप सोपा आहे आणि फ्रेश मसाले टाकून हा भात करणार आहे, त्यामुळे याला फ्लेवर खूप छान लागतो। आजकाल बऱ्याच जणांना दूरगावी राहत असल्यामुळे लग्न अटेंड करता येत नाही, लग्नाला जाता येत नाही आणि लग्नामध्ये जे जेवण मिळायचं पूर्वी तसा स्वाद घेता येत नाही। तर त्यासाठी ही रेसिपी आता तुम्ही घरीच बनवून खाऊ शकता। तर रेसिपी आपण चालू करूया। त्यासाठी ते काय साहित्य लागते ते आपण बघून घेऊया। सगळ्या भाज्या आणि खडे मसाले आपल्याला इथे घेतलेले आहे मी। सगळ्यात पहिले इथे बासमती राईस, तुम्हाला हवा तो राईस तुम्ही घ्यायचा आहे, वडा कोलम वगैरे तुम्ही कोणताही घेऊ शकता। भिजवून ठेवायचा ह्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून। आणि सगळ्यात पहिले बासमती राईस भिजवल्यानंतर भाज्या आपण बघून घेऊया आणि खडे मसाले बघून घेऊया। तर ताजे मसाले फिरवण्यासाठी आपल्याला घेतलेला आहे 1 चमचा धने घेतलेले आहे, इथे स्टारफूल घेतलेला आहे आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे। त्याचबरोबर फोडणीला टाकण्यासाठी इथे तेजपान घेतलेला आहे, दालचिनी आणि हिरवी विलायची घेतलेली आहे। याच्यात तुम्हाला मिरे वाटायचे असतील, लवंग वाटायचे असतील तर तुम्ही वाटू शकता, पण मी वाटणार नाही आहे। भाज्यांमध्ये इथे घेतलेले काय काय भाज्या घेतलेल्या आहे आपण ते बघून घेऊया आणि एक्स्ट्रा भाज्या तुम्हाला ॲड करायच्या तर तुम्ही करू शकता। बटाटे इथे कापून घेतलेले आहे, टमाटर घेतलेला आहे चिरून, फ्लावर घेतलेला आहे, मोठे मोठे पीसेस केलेले आहे फ्लावरचे। त्यानंतर बीन्स घेतलेले आहे, श्रावण घेवडा। त्यानंतर गाजर घेतलेला आहे, फ्रेश इथे मटरचे दाणे सोलून घेतलेले आहे। कढीपत्ता, हिरवी मिरची घेतलेली आहे लंबी चिरून आणि अद्रक लसूण इथे ठेचून घेतलेला आहे, तुम्ही पेस्ट पण टाकू शकता। फ्रेश नारळ असेल तर ते वापरायचं आहे आणि कापलेली कोथिंबीर इथं घेतलेली आहे आणि त्याचबरोबर फोडणीसाठी तेल इथं घेतलेलं आहे। तर सगळ्यात पहिले कढई गरम करू आपण आणि त्यामध्ये जे सुके मसाले आपल्याला पावडर करायची आहे ती इथे पावडर करून घेऊया। धने, स्टारफूल आणि दालचिनी थोडंसंच तुकडा घेतलेला आहे, मी जास्त घेतलेले नाही आहे। तुम्हाला याच्यामध्ये लवंग घालायचे असेल तुम्ही घालू शकता, पण ते खूप गरम होतं कारण यात आपण नंतर गरम मसाला घालणार आहे। तर हे भाजून झालेलं आहे, याची पावडर करून घेतलेली आहे आता मिक्सरमधून मी। अशी काही फार फाईन पावडर झालीच पाहिजे असं काही नाही आहे। त्यानंतर सुके मसाल्यामध्ये बघून घेऊया। मोहरी, जिरे, हळद घ्यायची आहे इथे अर्धा चमचा, तिखट घ्यायचं आहे चवीनुसार आणि गरम मसाले मात्र इथे 2 चमचे तुम्हाला वापरायचा आहे। तर आता सगळं साहित्य आणि मसाले आपले फिरवून झालेले आहेत। आपण फोडणी घालूया भाताला। त्यासाठी कढई गरम करून त्यात तेल टाकायचं आहे। तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे। मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आता जिरे घालायचे आहे। जिरे आणि मोहरी चांगली फुललेली आहे, त्यामध्ये दालचिनी आणि हिरवी विलायची घालायची आहे। त्याचबरोबर तेजपान पण इथे घालून घेणार आहे आणि चांगलं नीट याला फ्राय होऊ देणार आहे। हे फ्राय झाल्यानंतर कांदा माझा दाखवायचा राहिला होता, तर एक बारीक लंबा चिरलेला कांदा याच्यात नीट फ्राय करून घ्यायचा आहे। ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा आपल्याला नीट पहिले फ्राय करून घ्यायचा आहे। कांदा आता थोडासा ट्रान्सपरंट होत आलेला आहे, त्यामध्ये आता हिरवी मिरची जी आहे ती टाकायची आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे। त्याचबरोबर अद्रक लसूण जे इथे ठेचून ठेवलेलं होतं ते तुम्ही याच्यात घालून घ्यायचं आहे आणि नीट याला फ्राय करायचं आहे। कांदा इथे नीट फ्राय झाला पाहिजे, कांदा कच्चा नाही राहिला पाहिजे, नाही तर भाताची टेस्ट तुमच्या मग बिघडू शकते। तर कांदा आता व्यवस्थित फ्राय गुलाबी रंगाचा होत आलेला आहे, त्यामध्ये आता फ्लावर टाकायचं आहे। फ्लावर घालून घेतल्यानंतर यामध्ये आता गाजर टाकायचं आहे, शेंगा टाकायच्या आहे, श्रावण घेवडा म्हणजे बीन्स टाकायचे आहे आणि याला नीट फ्राय करून घ्यायचं आहे। आता एक मिनिटासाठी याला नीट फ्राय करून घ्यायचं आहे। तुम्हाला आवडत असल्याचे तुम्ही तोंडली वगैरे घालू शकता, तुम्हाला एक्स्ट्रा भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता। आता फ्राय झाल्यानंतर यात बटाटे चिरलेला आहे मोठा मोठा, तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि एक पिंच सॉल्ट टाकते इथे, कारण मग भाज्या चांगल्या व्यवस्थित असं मीठ मुरतं भाज्यांमध्ये आणि भाज्या शिजल्या जातात लवकर, थोड्याशा अशा अर्ध कुक म्हणजे अर्ध कच्च्या शिजल्या जातात। तर आता हे सगळं फ्राय झाल्यावर ग्रीन पीज म्हणजे सगळ्यात शेवटी टाकते मी, म्हणजे ते लवकर मऊ पडतात लगेच। आणि हे फ्रेश शेंगा मी इथे सोलून घेतलेलं आहे आणि टमाटर इथे टाकून घेणार आहे चिरलेलं। अर्धच टमाटर इथे वापरते आहे मी, जास्त टमाटर वापरलेलं नाही आहे। जास्त टमाटर वापरलं तर आंबट फ्लेवर होऊन जाईल भाताचा। आता हळद टाकून घ्यायची इथे, सुके मसाले बघून घेऊया। हळद टाकून याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, सगळी कोटिंग हळदीची भाज्यांना बसली पाहिजे। हळद घातल्यानंतर लाल तिखट इथे घालून घ्यायचं आहे। आता चवीनुसार तुम्ही कमी जास्त लाल तिखट तुम्हाला करायचं आहे। जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही 2 चमचे तिखट इथे वापरू शकता।
तर आता भाज्या नीट फ्राय झालेल्या आहे. त्यामध्ये आता लाल तिखट घालते मी. 1 चमचा लाल तिखट आणि गरम मसाला, जसं मी पहिले होते आपल्याला जास्त वापरायचा पहिले मी म्हटले होते तसं 2 चमचे मी इथे गरम मसाला घातलेला आहे. याने फ्लेवर जास्त चांगला लागतो. आणि जो आपण फ्रेश मसाला पावडर करून ठेवली होती ती पण याच्यात थोडी घालून घ्यायची आहे. आणि थोडी पावडर आपल्याला इथे बाकी ठेवायची आहे. याचं नंतर व्हिडिओमध्ये आपण बघूया काय करायचं ते. तर आता हे सगळे ड्राय मसाले घालून, सुके मसाले घालून जरा याला फ्राय करायचे नीट. 1 मिनिटावर याला फ्राय करून घ्यायचं नीट. आणि 1 मिनिट फ्राय झाल्यानंतर आपला भिजलेला जो बासमती राईस आहे तो इथे घालून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्ही मसाले भात करताना बासमती राईस पटकन 3 पाण्याने धुवून आणि भिजू घालायचा आणि मग बाकीची प्रिपरेशन करायची, म्हणजे तोपर्यंत भात पण चांगला भिजतो. आता हे घालून झाल्यानंतर याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 2 कप इथे राईस घेतला असेल तुम्ही तर 3 कप इथे पाणी घालायचं आहे, किंवा तुमच्या भाताच्या नुसार तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. तुम्हाला भात किती मोकळा किती कच्चा असा हवा आहे, पण एवढं पाण्याने भात बरोबर मोकळा दाना दाना असं व्यवस्थित शिजतो. आणि आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. थोडं मीठ आपण 1-2 पिंच पहिले घातलेलं आहे, त्यानुसार चवीनुसार तुम्ही मीठ याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता जी राहिलेली आपण फ्रेश मसाला पावडर केलेली होती ती वरतून टाकायची आहे. याने अजून थोडा फ्लेवर फ्रेश लागतो याला, कारण तेलामध्ये फ्राय केल्यानंतर थोडा फ्लेवर उडतो, म्हणून कच्ची परत वरतून याच्यात मी ही मसाला पावडर जी आपण करून घेतलेली आहे धन्याची ती इथे घालून घेतलेली आहे. आता त्यामध्ये याच्यात थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि 1 चमचा आपल्याला घरचं साजूक तूप म्हणजे गावरान तूप इथे वापरून घ्यायचं आहे. खूप छान याने टेक्स्चर येतं, एक भाताला शायनिंग येते आणि टेस्ट पण याची खूप छान लागते. आता झाकण ठेवण्याला तुम्ही शिजवून घ्यायचं आहे 10-15 मिनटं. मधून तुम्हाला चेक करत राहायचं आहे. तर 15 मिनटानंतर आता राईस बघूया आपण. शिजलेला आहे, खूप मोकळा झालेला आहे भात आणि असं चिकट पण झालेला नाही आहे. अजून थोडा शिजायचं बाकी, अर्धा कच्चा आहे थोडासा भात. तर एवढ्या पाण्यात तो बरोबर शिजून जाईल. तर याच्यासाठी मी आता एवढं पाणी त्याच्यात बाकी राहिलं आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यासाठी आता याचा गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि गॅस बंद करून झाल्यानंतर याच्यावर झाकण पॅक बंद करून ठेवायचं आहे. याने पूर्ण भात आता शिजून ॲटोमॅटिक मोकळा असा वर येतो. व्हिडिओमध्ये दाखवते मी पुढे तुम्हाला. तर 5 मिनटं गॅस बंद केल्यानंतर भातातलं पाणी सगळं सोक झालेलं आहे आणि भात पूर्ण मोकळा आणि सोबतच भाज्या पण एकदम व्यवस्थित शिजलेल्या आहेत. जास्त गळायला पण नाही भाज्या आणि जास्त कच्च्या पण नाही राहिल्या. तर भात आता सर्व करून घ्यायचा आहे आणि त्यावर थोडं तूप घालायचं आहे, ऑप्शनल आहे. सगळे रेसिपी झाल्यानंतर त्यावर आपल्याला कोकोनट म्हणजे फ्रेश नारळ इथे खिसून घातलेलं आहे आणि त्याचबरोबर याच्यावर कापलेली कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. सोबतच सॅलड आणि दही ठेवलेलं आहे. यासोबत मठ्ठा ॲक्च्युली खातात, पण मठ्ठा न करता मी आज इथे दही ठेवलेलं आहे थंड. तर आता सगळी रेसिपी बनवून झाल्यानंतर प्रेझेंटेशन पण खूप महत्त्वाचं असतं तसं मला वाटतं. तर आता इथे मी सगळं डिश सजवून घेतलेले आहे. काकडी, टोमॅटो आणि लिंबू घेतलेला आहे. सोबतच साखर टाकून इथे दही ठेवलेलं आहे आणि मसाले भाताचा वास एकदम छान सुटलेला आहे आणि डिश एकदम रेडी आहे तुमची खाण्यासाठी. प्रेझेंटेशन पण महत्त्वाचं असतं रेसिपी बनवल्यानंतर असं मला वाटतं. तर आता मसाले भाताची रेसिपी आपली बनवून तयार आहे. तर तुम्ही आता लग्नामध्ये जर तुम्हाला खायला मिळत नसेल किंवा जायला मिळत नसेल, तुम्ही घरीच हा फ्लेवर जो पूर्वी गावी लग्नामध्ये केला जायचा हा मसाले भात, तसा फ्लेवर तुम्ही आता घरीच बनवून खाऊ शकता. खूप टेस्ट याची छान लागते. मसाले भाताची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीच रेसिपी आहे मराठी कुकिंग चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मी जे हे डिशचं प्रेझेंटेशन डिश जी सजवलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली ते. आणि सॅटर्डे संडेला आलेला आहे तर नक्की हा भात तुम्ही बनवून खा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.